नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे 3 चमचे तेलामध्ये भरून तळलेली हिरवी मिरची. इथे मी मिरची स्वच्छ धुवून घेतली आहे आणि मिरचीला उभा कट लावून आतील बिया टाकून द्यायच्या आहेत. ज्यांना तिखट आवडतं त्यांनी बिया नाही काढल्या तरी चालेल. मिक्सरच्या भांड्यात अर्धी नारळाची वाटी खोबरं म्हणजेच 12 चमचे खोबरं घालायचं आहे. दहा चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. इथे मी अर्धी कैरीची सालं काढून घेतली आहेत. मिक्सरच्या भांड्यात सालं काढलेल्या कैरीचं गर आपल्याला घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. मी 1 मिरची इथे घातलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर 2 तुम्ही घालू शकता. अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा मेथी आणि 5 चमचे जिरं भाजून वाटायचं आहे. इथे मी अर्धा चमचा मेथी जिरं पावडर घातलं आहे. 1 चमचा गूळ घालायचा आहे आणि वाटून याची पेस्ट बनवायची आहे. पाणी न वापरता जाडसर अशी पेस्ट वाटायची. वाटलं जात नसेल तर थोडंसं तेल 1 चमचा तुम्ही वापरू शकता. पाण्याची गरज लागत नाही. कोथिंबीरच्या ओलाव्यामुळे मिश्रण चांगलं वाटलं जातं. आता हा वाटलेला मसाला प्रत्येक मिरचीत भरून घ्यायचा आहे. मिरची कोपऱ्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायची आहे. सर्व मिरच्या मी भरून घेतल्या आहेत. आता या मिरच्या वाफवून घ्यायच्या आहेत. इथे मी एका टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे आणि वर चाळण ठेवली आहे. या चाळणीवर एक एक करून सगळ्या भरलेल्या मिरच्या ठेवायच्या आहेत. झाकण ठेवून 5 मिनिटं मिरच्या वाफवून घ्यायच्या आहेत. 5 मिनिटानंतर मिरच्या छान वाफलेल्या आहेत, नरम झाल्या आहेत. गॅस बंद करून या मिरच्या प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. गरम कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित कढईमध्ये पसरवून घ्यायचं आहे. वाफवून घेतलेल्या मिरच्या एक एक करून कढईमध्ये घालायच्या आहेत. वाटीमध्ये उरलेलं 1 चमचा तेल प्रत्येक मिरचीवर थोडं थोडं वरून सोडायचं आहे. झाकण लावून मिरची फ्राय होऊ द्यायची आहे. दोन मिनिटानंतर झाकण काढून
कढई चारी बाजूने फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून तेल सर्व मिरच्यांना लागेल. पुन्हा झाकण ठेवून द्यायचं आहे. 3 मिनिटानंतर झाकण काढून मिरच्या पलटी करून घ्यायच्या आहेत. सर्व मिरच्या पलटल्यानंतर झाकण ठेवून द्यायचं आहे. 2 मिनिटांनी झाकण काढल्यावर मिरच्या छान फ्राय झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि तळलेली मिरची प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे जेवणाची रंगत वाढवणाऱ्या टेस्टी अशा भरलेल्या मिरच्या तयार आहेत. मला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा.